नमस्कार. आज मी स्वतः केलेली एक कविता वाचून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे कविता. आवडेल तुम्हाला, ऐका. अत्तराचा दरवळ बनून तर कधी अंतरीचे शब्द बनून, अत्तराचा दरवळ बनून तर कधी अंतरीचे शब्द बनून, कधी गालावर टिचकी मारून तर कधी छंदात बेभान होऊन, तर कधी कानातलं डूल बनून ती कानात कुजबुजते, ती कानात कुजबुजते. अगये आतुरले मी, कळीतल्या भ्रमरासारखी, कवचातल्या पिलासारखी, शृंगारलेल्या नवरीसारखी, थेंब बनू पाहणाऱ्या मेघासारखी. हो गवेडे हो, तुझी कविता. आता ती कविता कवयित्रीला म्हणते की अतृप्त, नेहमीच अतृप्त. म्हणजे ती कविता स्वतःला म्हणते की मी नेहमी अतृप्त, हे ती कवयित्रीला सांगते. अतृप्त, नेहमीच अतृप्त. व्यक्त होऊन अनिर्बंध करतेस, म्हणजे तू मला व्यक्त होऊन अनिर्बंध करतेस. तेव्हा अश्रू ओघळतात तुझ्यासारखेच माझ्याही गालावर. म्हणजे ती कवयित्रीला म्हणते की तू जशी आनंदाने तुझ्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते गालांवर ओघळतात ना, तसेच तू जेव्हा मला व्यक्त होऊन अनिर्बंध करतेस त्यावेळेला माझ्याही गालावर ओघळतात, तुझ्यासारखेच माझ्याही गालावर. तानसेन आणि तानी यांचं गुप्त मिलन तू, तानसेन आणि तानी यांचं गुप्त मिलन तू, साक्ष मात्र मी. म्हणजे त्या मिलनाच्या त्या भावनांची साक्ष मात्र मी आणि मीच. तुझ्या मनात रेंगाळत असलेली, भावनाच रेंगाळतात ना मनात, तुझ्या मनात रेंगाळत असलेली कवितेच्या रूपातली. नेहमीच असतो ना तुला बहर, नेहमीच असतो ना तुला बहर, ती कवयित्रीला म्हणते. मग ऋतूपुरताच काय यावा मोहर. म्हणजे तेवढ्या थोड्या काळासाठीच तू का मोहरल्यासारखी कविता करतेस, म्हणजे एरवी का नाही, सारखीच का नाही करत कविता. नेहमीच असतो ना तुला बहर, मग ऋतूपुरताच काय यावा मोहर. कित्येकांची मी, म्हणजे बऱ्याच लोकांना थोडासा ताण आला किंवा डिप्रेशन आलं तर ते कवितांचा आधार घेतात. म्हणून ती म्हणते कित्येकांची मी, पण तू माझा आधार. जे ती कवयित्रीला म्हणते तू माझा आधार, आधार, माझं घर, माझं भांडार, माझी शिल्पकार. कधी चौकटीत बांधतेस, कधी चौकटीत बांधतेस, कधी उधळवतेस मुक्तछंद सैराट. सगळे वाहवा करतात तुझी, सगळे वाहवा करतात तुझी, पण मला दुःख नाही. लक्ष लक्ष डोळ्यांनी गोंजारतेस ना मला, नुकत्याच जन्मलेल्या बाळाच्या आईसारखी. कुठलाही विषय मला वर्ज्य नाही, कविता म्हणते. आणि खरंच आहे, कवितेला कुठलाही विषय वर्ज्य नाही. गर्व आहे माझ्या या नशिबाचा मला, गर्व आहे माझ्या या नशिबाचा मला. नद्या समुद्र झाडी डोंगर सगळं ब्रह्मांड उंडारतं माझ्यात, नद्या समुद्र झाडी डोंगर सगळं ब्रह्मांड उंडारतं माझ्यात. प्रेम विरह आणि वेदनेचं मी खुलं व्यासपीठ, प्रेम विरह आणि वेदनेचं मी खुलं व्यासपीठ. कुणीही यावं, कुणीही यावं टपली मारूनी जावं, कुणीही यावं टपली मारूनी जावं. विडंबनही होते मी, विडंबनही होते मी. हसवते रडवते फसवते नाचवते. गायन वाचनाच्या पुढे, गायन वाचनाच्या पुढे जाऊन अर्थपूर्ण होते कविता. मैत्री मैत्रीण आहे कविता, तूच अलिप्त राहतेस. म्हणजे ती कविता म्हणते कधी कधी तूच अलिप्त राहतेस. आणि बिलगलीस, म्हणजे तू नेहमीच कविता करत नाहीस, अलिप्त राहतेस माझ्यापासून. मी जरी तुझ्यात असले तरीही तू अलिप्त राहतेस. आणि बिलगलीस, आणि बिलगलीस की बरसतेस बरसतेस बरसतेस. मलाच वेसण घालावी लागते, मलाच वेसण घालावी लागते, कविता म्हणते, पुन्हा सैल सोडण्यासाठी. कारण नेहमीच वेसण घालू शकत नाही, वेसण घातली म्हणजे ते सोडणं आलंच. मलाच वेसण घालावी लागते पुन्हा सैल सोडण्यासाठी, तुला पुन्हा व्यक्त होण्यासाठी. अजून अजून अजून
धन्यवाद.